वेलकम बॅक टू रुचकर आईच्या हातचं चव मायेची। आज आपण पाहणार आहोत छोले भटुरे अगदी सोप्या पद्धतीने। हे पहा, भटुरे पहा एकदम फुललेले छान आणि तसेच टम्म फुगलेले राहतात, बिलकुलही बसून जात नाही। आणि ही आपली छान छोलेची भाजी। दिवाळीचा फराळ करून कंटाळा आला तर काहीतरी झणझणीत चमचमीत खाण्यासाठी आपण छोले भटुरे बनवूयात। हे छोले मी ओव्हरनाईट भिजवून घेतले आहेत आणि आता त्यांना शिजवून घेणार आहे। मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये छोले टाकून घेतले आहे। आता पाणी टाकून घेते, मीठ टाकूयात आपण 1 चमचा चवीसाठी, आणि आता थोडासा सोडा टाकूया, एकदम 1 पिंच, आणि एक आपली ग्रीन टीची बॅग टाकूयात, त्याने छोल्यांना रंग छान येतो। आणि 7 ते 8 शिट्या करून घेऊयात, म्हणजे छान मऊ शिजेल। आता इथे मी पाऊण वाटी रवा घेतला आहे, तो छान स्वच्छ धुवून घेऊयात। अशा प्रकारे मिक्स करून छान त्यातली घाण सगळी वर येते ते पाणी टाकून द्यायचे। आणि आता 15 मिनिटे साईडला ठेवून देऊयात। इथे आपण मैदा घेऊयात। इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे। हे पहा, अशा मेजरिंग कपने मोजून घ्यायचं आहे। 2 कपला 1/4 कप रवा घालायचा आहे भिजवून। आता इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे। आता तो छान चाळून घेऊयात, म्हणजे आळीजळी निघून जाईल आणि छान सॉफ्टही होतो। आता जो आपण रवा भिजवलेला आहे 15 मिनिट, तो त्यातलं पाणी काढून तो याच्यामध्ये टाकून घेऊयात। अशा पद्धतीने 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आपण, आणि छान मिक्स करून घेऊयात हे मिश्रण। असं पूर्ण मैद्याला लावून घ्यायचा आहे रवा, असा हाताने। आता छान मिक्स झालं की घरचं दही किंवा तुमच्याकडे दही असेल ते अर्धा वाटी दही टाकून घ्यायचे। याने छान मस्त होतं पीठ आणि छान भटुरे फुलतात। सोडा टाकण्याची गरजही नाही आहे। असंच एकजीव करून घट्ट मळून घ्यायचे पीठ। हे पहा, माझं मळून झाले पीठ। आता 2 पळ्या तेल टाकून घेऊयात छान। तेल अगोदर नाही टाकायचं, असं पीठ मळून झाल्यानंतर छान तिमतून घ्यायचे। हे असं त्याच्यामध्ये तेल सगळं मिक्स झालं पाहिजे, अशा प्रकारे, म्हणजे पीठ आपलं छान मऊ होतं। हे पहा, असं 2 मिनटं करून घ्यायचे। आता आपलं पीठ तयार झालं आहे। आता याला पुन्हा एक वरून थोडंसं तेल लावून ठेवून देऊयात 1 ते 1.5 तासासाठी। तर लवकर करायचे असेल तर अर्धा तासही पुरेसा आहे, पण जास्त भिजले तर छान होतात भटुरे, त्यामुळे मी 1 तास करून भिजवून घेणार आहे। हे पहा, 1 तासानंतर मी पीठ चेक करते। पहा, अशा प्रकारे छान मऊ झालेले आहे पीठ। मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला गोळे करून घ्यायचे। वरून असं पीठ आतमध्ये पुश करून घ्यायचे आणि असे छान गोळे करून घ्यायचे, म्हणजे भटुरे छान होतात आपले, फुलतात आणि ते लगेच बसत नाहीत, खूप वेळ फुललेलेच राहतात। हे पहा, अशा प्रकारे गोल करून घ्यायचे। आता मी इथे सगळे गोळे करून घेतलेत। आता याला तेल लावूयात वरतून आणि 15 मिनटं ते अर्धा तास ठेवून देऊयात बाजूला, म्हणजे ते थोडे फुलतात आणि सेट होतात। हे सगळ्या गोळ्यांना तेल लावून घेतलं आहे। आता हे ठेवून देते। आता आपण मसाला पाहूयात। मी इथे 2 कांदे घेतलेत कच्चा पेस्ट करून, 3 टोमॅटो घेतलेत पेस्ट करून, धने, ही छोले मसाला पावडर आहे 2 चमचे, आलं घेतलं आहे, आणि कसुरी मेथी घेतली आहे 2 चमचे भाजून। आता याच्यामध्ये मी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली आहे। असा आपण मसाला वापरणार आहोत छोल्यांसाठी। आता एका कढईमध्ये 2 ते 3 पळी मी तेल गरम करून घेतलं आहे। आता याच्यामध्ये आपण जो कच्चा कांदा वाटलेला आहे, 2 मोठे कांदे वाटून घेतलेत मी, ते इथे छान परतून घेणार आहे। कांद्यातलं पाणी छान सुकलं पाहिजे। अशा प्रकारे छोले भटुरे ही सर्वांनाच आवडणारी रेसिपी आहे। लहान मुलांना तर विशेष आवडतात, आणि दिवाळीचा फराळ करून गोड खाऊन कंटाळा आला तर अशी चटपटीत एखादी रेसिपी केल्याने मुलांनाही छान वाटते। हे पहा, आता मी मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे कांदा लवकर
पाणी निघून जाईल आणि जे मी हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरचं वाटण वाटलं होतं तेही टाकून घेते आहे. आता हे छान 2-3 मिनिट परतून घेऊयात. छान त्यातलं पाणी कमी झालं पाहिजे. अशा प्रकारे छोले भटुरे केले तर फारच मस्त होतात. तुम्ही एकदा करून पहा. आता यातलं पाणी भरपूर कमी झालं. आता यात टोमॅटो टाकून घेऊया आपण. मी इथे 2 मोठ्या टोमॅटोंची पेस्ट घेतलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता, मी सगळे डिटेल्स देणार आहे. हे पहा. आता हे छान खमंग 3 ते 4 मिनटं परतून घेऊयात. थोडंसं परतल्यानंतर यातलं पाणी कमी होईल आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 चमचा हळद इथे मी टाकते आहे आणि 2 चमचे लाल मिरची पावडर टाकणार आहे मी. त्याच्यानंतर आपण जो छोले मसाला घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा छोले मसाला वापरू शकता. 1 पॅकेट असतं, जे 5चं पॅकेट येतं ते टाकलं तरी चालेल. आता छान परतून घेऊयात हा मसाला. 1 ते 2 मिनटं छान पाणी आता पूर्ण गेलेलं आहे आणि असा तेल दिसायला लागलेलं आहे मसाल्याला, म्हणजे आपला मसाला छान झालेला आहे. तरी अजून 1 मिनिटभर आपण छान झाकून ठेवूयात, तो म्हणजे छान होईल खमंग. इथे मी झाकून ठेवून देते आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर मी परत उघडते आहे झाकण. छान झाला आहे मसाला, एकदम कोरडा. आता याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले छोले आहेत ते टाकून घेऊया. पहा, छोल्यांचा रंगही छान आला आणि छान मस्त शिजलेत ते. 7 ते 8 शिट्या करून घेतल्यात आपण, त्यामुळे छान शिजलेत ते. आता छान मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. अशा पद्धतीने अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण वाटण वाटलेलं पाणी होतं ते भांडंही धुवून मी यात टाकते आहे. आणि आता आपण पाणी टाकून आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं मी आणखीन उकळवून घेणार आहे म्हणून थोडं जास्त पाणी टाकून घेतलं आहे आणि भटुऱ्यांबरोबर थोडी ग्रेव्ही हवी. आता मी जी कसुरी मेथी घेतली आहे 2 चमचे, ती कुस्करून टाकून घेते आहे. त्याने छान चव येते. हे पहा, आता छान मोठ्या गॅसवरती उकळू द्यायची भाजी. कसुरी मेथीची चव उतरल्यानंतर फारच छान लागते भाजी ही. आता उकळी आली आहे आपल्या भाजीला. आता ही झाकून ठेवून देऊयात उकळायला. हे पहा, अशा प्रकारे. आता ही मंद गॅसवर होऊ देऊयात. आपण भटोऱ्यांसाठी जे गोळे केले आहेत ते घेऊयात. साधारण 25 मिनटं झाले आहेत. आता याला तेल पीठ काही न लावता लाटून पाहायचं आहे. थोडेसे हे लवकर पसरत नाही. प्रेस करून छान लाटून घ्यायचे आपल्याला हव्या त्या आकारात. घरी साधारण आपण छोटेच भटोरे खातो, त्यामुळे छोटे छोटे लाटून ठेवायचेत आणि तळून घ्यायचे. आपण थोडंसं तेल लावायचे, जे आपण गरम करायला भटोरे तळण्यासाठी ठेवलं त्यातच हे बॉल डीप करायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे छान. हे पहा, आता मी तळती आहे. मी अगोदरच तेल गरम करून घेतलं आहे छान कडकडीत. तेल छान कडकडीतच पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे भटोरा टाकून घ्यायचा आहे आणि तो वरतून फुलला की लगेच पलटून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे तो छान मस्त फुलतो आणि असा टम्म फुललेला राहतो. एका बाजूने छान तळून घेतल्यानंतर पलटून घेऊयात आपण. हे पहा, मस्त झालेत आपले भटोरे आणि टम्म फुगलेत. हे पहा, अशाच प्रकारे सगळे भटोरे करून घ्यायचे. मस्त झालेत. पहा किती छान फुलला आहे भटोरा. तेलही जास्त पीत नाही हा, एकदम छान होतो. आता मी दुसरा करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने टाकल्यानंतर थोडा फुलला की लगेच पलटून घ्यायचा आहे, म्हणजे छान फुलतो. हे पहा, अशा पद्धतीने. आणि एका बाजूने छान झाला की लगेच पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने खमंग तळून घ्यायचा आहे. असा लाल रंग आला की छान होतो. हे पहा, इथे माझा भटोरा तळून झाला आहे. सगळेच भटोरे असे छान टम्म फुगलेले होतात. अशा प्रकारे आपण पीठ मळलं तर आपली भाजीही झाली आहे.
भाजी पाहून घेऊया. पहा किती छान भाजी झाली आहे. हे पहा. आता आपण भटोरे आणि भाजी सर्व करूया. मी इथे भाजी सर्व करते एका डिशमध्ये. हे पहा एकदम गरम गरम छान तवंग आलेली मस्त अशी छोलेची भाजी आणि टम्म फुगलेले भटोरे आणि कोथिंबीरने गार्निश करूयात. पहा किती छान दिसत आहे. रंगही छान आले आणि भटोरे पहा किती फुललेले आहेत. बिलकुल बसून गेले नाही आहेत तसे टम्म फुगलेत. आणि भाजी पहा किती सुंदर रंग आला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही छोले भटोरे करू शकता घरच्या घरी. असे आपले मस्त टम्म फुगलेले भटोरे आणि छान भाजी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर आईच्या हातचं चव मायेची. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. कीप वॉचिंग.